माझ्या डॉक्टरांनी ट्रीटमेंट सांगला ते किती तरी काय दिसते ना मागचा एका डोळ्यात काहीच खबर ना तिचा का म्हणला फक्त तकलीफ म्हणलं डोळ्यात मार बसला आम्ही कितीकडे प्रयत्न केले त्याला काय उपयोग झाला मला कष्ट पण काम करतो तुम्ही लगेच सांगे ह्या घरात जावं पण ते कठीण झालं ना त्यांचे घर काय ना आई बाबा तर म्हणलं सांगलं आता घेऊन येतात त्याला हा वाईट पडलंय माझं तोंड गोड करणं एक गाणं म्हणतो Thank you.